हां तिकडेच उभी राहा, 2 मिनिटात आलो. लायसन दाखवा तुमचं. साहेब 1 मिनिट. हॅलो हॅलो. अरे बोल ना. भाऊ जरा नाक्यावर आलेलो बायकोला घ्यायला. अरे पोलिसांनी पकडल्या, हेल्मेट नव्हता घातलेला. जरा बोल ना त्यांच्याशी. सांगतो पण तुझ्याशी बोलायचं आहे. हां बोल ना. अरे तुला आणि माझ्या सर्व मित्रांना माझी आठवण केवळ अडचणीच्याच वेळेला येते का रे? गेल्या आठवड्यात माझा वाढदिवस होता. कुणीच मित्राने फोन नाही केला, कुणीही विश केलं नाही. अरे साध्या दिवाळी दसऱ्याला पण फोन करत नाही कोण. मागच्या महिन्यामध्ये मी हॉस्पिटलला ऍडमिट होतो. तुला माहित तरी आहे का रे? फोन सोड, साधं कोणी मला भेटायला देखील आलं नाही. कुठं मारामाऱ्या झाल्या की कर दिलीपला फोन, काय अडचणी आलेली की कर दिलीपला फोन. कधी साधी विचारपूस करायला नाही का रे करू शकत तुम्ही दिलीपला फोन? आम्ही पोलीस पण माणसंच आहोत रे. 24 तासाच्या ड्युटीमध्ये आम्हालाही वाटतं आम्हाला कुणी मित्रांनी फोन करावा आणि फक्त विचारावं कसा आहेस रे मित्रा. भावा सॉरी, पण मला वाटलं नव्हतं तू एवढं मनावर घेशील यार. पण तुला एक गोष्ट नक्की सांगतो, परत तुला असल्या फालतू गोष्टी कधीच कॉल नाही करणार. म्हणजे ज्या निमित्ताने तू मला फोन करायचा आणि आपण बोलायचो, आता तेही बंद करणार? अरे भावा तसं नाही आहे, फक्त असल्या फालतू कामासाठी फोन नाही करणार आहे. आणि आजपासून मी सगळे नियम पाळणार आहे. आणि आता तर तुझ्या बड्डेला, दिवाळी, दसरा सगळ्याला तुला विश करणार आहे. आणि झालंच तर ईद आणि क्रिसमसला पण विश करणार आहे. आणि तू स्वतः वैतागशील एवढा फोन करतोय मला म्हणून. दे फोन त्यांना, मी सोडायला सांगतो. थांब नको आता. आता जा लवकर, वहिनीना आणायला, नाहीतर रात्रीचं जेवण मिळायचं नाही. साहेब फाडा पावती. मी तयारच आहे.